नमस्कार मित्रांनो, फक्त मार्केट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण मी स्टॉक मार्केटविषयी दररोज नवनवीन व्हिडिओ आणत असतो। अजून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल। मी काल हे व्हिडिओ बनवलं होतं, जर तुम्ही आता पण बटन नसेल बघून घ्या। मी डीमार्ट पण उल्लेख केलं होतं, त्याच्यानंतर अजून 2 स्टॉकचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यावरती नजर ठेवायचं आहे तुम्हाला। तर ते 2 स्टॉक कोणते ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा। गोल्ड रिलेटेड एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यानंतर झोमॅटो IPO मध्ये आपला अप्लाय करायचं का नाही त्याच्याबद्दल मी डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे, ते पण बघू शकता तुम्ही। मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही बघून स्वतःला अपडेट करून घ्या। मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही लोगो बघितला असेल तर आपण डीमार्टबद्दल ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत। डीमार्टचे Q1चे रिझल्ट आलेले आहेत, ते कसे आहेत काय ते आपण सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। त्याआधी तुम्हाला सांगावं म्हणताना की डीमार्टचे थोडे काही स्टोर्स काही दिवसासाठी बंद होते, हे बंद होते तुम्हाला माहीतच आहे। ते सर्व मी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगतो कशामुळे काय झालं आहे। तर चला आपण डायरेक्ट रिझल्टवरती जाऊया। आता सर्वात आधी नंबर्सचे करोडमध्ये तुम्हाला दाखवतो, तर बघू शकता तुम्ही इथं नंबर्स करोडमध्ये हे सर्व क्वांटिटी नंबर। तर मी ॲडजस्टमेंट केलेलं आहे, आता बघू शकता तुम्ही इथं करोड्समध्ये मी नंबर सांगितलेला आहे तुम्हाला, इथं बघू शकता ते करोडमध्ये। तर हे आत्ताचं नंबर्स आहेत, म्हणजे आत्ताचं इन्कम आहे, हे मागच्या क्वार्टरचं इन्कम आहे, आणि हे मागच्या वर्षीचं म्हणजे जूनचं, इथं बघू शकता जून अजून हे मार्च। तर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे मित्रांनो की मागच्या क्वार्टरमध्ये तर पूर्ण लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळं काय इन्कम होण्याचं जास्त प्रश्न येत नाही। अजून मागच्या क्वार्टर्समध्ये थोडंसं सूट होतं, थोडंसं स्टोर्स ओपन होते। अजून ह्या क्वार्टरमध्ये पण दुसरा सेकंड वेव आलं होतं, त्याच्यामुळं अजून नंतर लॉकडाऊन झालं, त्याच्यामुळं ह्यात पण नंबर थोडंसं डाऊनला आहेत। ह्याचा अर्थ असं नाही की नंबर खराब झाले। तुम्हाला सांगायचं म्हणजे मेन मुद्दा म्हणजे समजा ह्या वेळेस किती 30 दिवस डीमार्ट हे ओपन होतं, ह्याच्यामध्ये किती दिवस होतं 50 दिवस म्हणून समजा, अजून ह्याच्यात फक्त किती 15 दिवस। तर मला सांगा आता जास्त इन्कम कोणत्या महिन्यात होणार आहे? 3 महिन्याचं क्वार्टर असतो, तुम्हाला माहितीच आहे। तर ऑफकोर्स कारण 50 दिवस म्हणजे ह्याच्यातच होणार, कारण ह्या 50 दिवसात बिझनेस जास्त होतो, अजून ह्याच्यात कमी होणार, आणि ह्याच्यात तर काहीच नाही, किंवा 15 दिवस आहे, त्याच्यामुळं बिझनेस काहीच चालणार नाही, कारण स्टोअरच बंद आहे तर बिझनेस कुठून चालणार। तर सांगायचं मुद्दा इतकंच की सर्व स्टोर्स बंद असल्यामुळे लॉकडाऊन कोविडमुळं इन्कम इथं काहीच झालेलं नाही, आणि इथं पण नॉर्मली झालेलं आहे। तुम्हाला हे सांगणं महत्त्वाचं होतं, कारण तुम्हाला वाटायचं की मागच्या वर्षी क्वार्टरपेक्षाही आत्ताचे नंबर खराब, आणि मागच्या इयरपेक्षा खराब, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे पहिला आधी तुमच्या डोक्यातनं हे क्लिअर करत आहे। तर तुम्हाला जर समजलं तर अजून एखादा मी सांगण्याचा प्रयत्न करतो की ह्यावेळेस किती उदाहरणं तुम्हाला सांगतो मी 30 दिवस सरकारने सांगत होते की 15 दिवसाचं लॉकडाऊन असणार, त्याच्यामध्ये 8 दिवसच 3 महिन्यामध्ये फक्त 30च दिवस स्टोर्स हे ओपन होते मग समजा। अजून ह्याच्यामध्ये 3 महिन्यामध्ये जास्त कोविड कमी झालं होतं, लॉकडाऊन कमी झालं होतं, त्याच्यामुळं ह्यात 50 दिवस स्टोअर ओपन होतं। अजून हे अंदाजमध्ये सांगतो मी, इतकाच दिवस स्टोअर बंद होतं असं नाही आहे। मी एक तुम्हाला समजण्यासाठी एक अंदाज देत आहे ना, तुम्ही म्हणणार 15 दिवस चालू होतं असं नाही आहे। अजून ह्याच्यामध्ये तर पूर्ण बंदच होतं, ह्याच्यामध्ये आपण 15 दिवस 10 दिवस धरू फक्त ह्याच्यात, कारण पूर्णच इथं लॉकडाऊन होतं। मग तर लॉकडाऊनमुळं स्टोअर सगळं बंद असल्यामुळं तर इन्कम होणं, जर तुमचं समजा जर कोणचं बिझनेस आहे अजून लॉकडाऊनमुळं जर बंद असेल, 1 महिना बंद आहे, आणि दुसऱ्या महिन्यात तुम्ही ओपन केलं आणि लॉकडाऊनचं किंवा रिस्ट्रिक्शनचं काही सांगत नाही आहे, तर तुमचं कोणत्या महिन्यात जास्त बिझनेस होणार आहे? तर ह्याच महिन्यात। ह्याचा अर्थ असं झालं की तुमच्या मागच्या महिन्यात बिझनेस झाला म्हणजे तुमचं बिझनेस हे खराब झालं, ह्याच्या पुढे चालणार नाही ना। तसंच हे पण आहे। आशा करतो तुम्हाला मी समजलं असेल। तर आता आपण नंबर्सवर जाऊया। तर नंबर बघू शकतो तुम्ही, आताच किती 5000 करोड, मागच्या ह्याच्यामध्ये 7300 करोड, त्याच्यानंतर 3800 करोड। तर बघू शकतो मला मी म्हटल्यासारखं बघू शकता तुम्ही, मागच्या क्वार्टरपेक्षाही जंप आहे, आपलं कमी आहे,
आणि इयर ऑन इयर बेस बी कमी आहे. पण हे असं नंबर पडणं चुकीचं आहे, असं आपण पडतो जे हे चुकीचं आहे. हे सगळं आपल्याला गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे, कशामुळं ह्या बरेच क्वार्टरचे नंबर्स चुकीचे आपले कमी आलेत काय हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. हे जे पण डिटेल्समध्ये जर आपल्याला नंबर्स पाहिजे तर खूप वेळ लागतो आणि हे लागतो. हे असं नंबर आपण हे असं करतो ते चुकीचं आहे पूर्णपणे. तरी पण जर असं केलं तरी जास्त लोकांना, मराठी लोकांना माहीत नसते नंबर कसे पडायचे, कोण बघतसुद्धा नाही नंबर. महत्त्वाचं म्हणजे इतकं बघितलं तरी खूप चांगली गोष्ट म्हणतो मी. थोडंसं आपल्याला कळतं तरी काय काय चालेल काय. काही लोक नंबर्स माहीत पण नाही आहे कधी येतात काय त्यांना. तर चला बघू शकता तुम्ही, मी म्हटलं अदर इन्कम बघूया आता. अदर इन्कम बघू शकता तुम्ही. अदर इन्कम पण थोडंसं डाऊनच आहे, पण चालतं तेवढं काय नॉर्मलच आहे. तर टोटल जर इन्कम बघितलं तर बघू शकता आताच किती 5,000 करोड, मागच्या ह्याच्यामध्ये 7,300 करोड आणि मागच्या ह्याच्यामध्ये 3,900 करोड म्हटलं तरी काय हरकत नाही. 3,884 करोड आहे. तर चला आता सगळं एक्सप्रेशन म्हणजे कंपनीचे खर्चावर वगैरे बघूया. टोटल खर्च बघू शकता तुम्ही 4,900 करोड, त्याच्यानंतर 6,700 करोड, त्याच्यानंतर 3,818 करोड. तर खर्च प्रॉफिट कमी म्हणताना खर्च पण कमी होणार आहे, साहजिकच आहे. त्याच्यानंतर बघू शकतो तुम्ही तर प्रॉफिट जास्त आहे म्हणताना खर्च पण जास्त आलेला आहे. इथं प्रॉफिट कमी खर्च कमी, तर इनलाईनचं काय तेवढं जास्त प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्युअर प्रॉफिट बघू शकता. प्युअर प्रॉफिट किती 156 करोड आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही 564 करोड, त्याच्यानंतर फक्त हे 66 करोड. तर बघू शकता तुम्ही असं बघितलं तर किती डबल पटीनं वाटतं, डबल पटीनं आपल्याला इन्कम वाढला असं वाटतं, पण हे चुकीचं आहे. तुम्हाला मी आधी सांगितलं. अजून इथं क्वार्टरली बघितलं तरी डबल टिबल वाटतं आपल्याला. तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे कशामुळे हे नंबर्स थोडंसं मागं पुढे झालेलं आहे. त्याच्यानंतर टॅक्सेस वगैरे कमी. नेट प्रॉफिट बघूया आता. हे मेन प्रॉफिट आहे. त्याच्यानंतर टॅक्सेस वगैरे बघितल्यानंतर NTB नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघूया 115 करोड, 434 करोड, अजून हे 49 करोड. तर नंबर थोडंसं ठीकठाकच म्हणू. त्याच्यानंतर तुम्हाला जर काही समजलं नसेल तर आपण EPSवरून पण बघूया. EPSवर तुम्हाला मी झूम करतो, तुम्हाला दिसेल व्यवस्थितपणे. तर तुम्ही बघू शकता तर 1.78, 6.71 आणि 0.77. तर बघू शकता तुम्ही EPSमध्ये पण कसं फरक आहे. प्रॉफिट कमी झालं, हे कमी झालं की ते EPSमध्ये दिसतंच. तर तुम्हाला आधीच सांगितलं हे नंबर असं बघणं चुकीचं आहे. तर आता आपण हे होतं कन्सोलिडेटेड स्टँड अलोन. आता आपण कन्सोलिडेटेड बघूया, कारण वेगवेगळे बिझनेस आहेत डीमार्टचं तुम्हाला माहीतच आहे. तर तुम्हाला माहीतच आहे पॅरेंट कंपनी आणि सुपर मार्केट म्हणजे डीमार्टच आहे. त्याची सबसिडियरी 5 बघू शकता तुम्ही. तर 5 सबसिडियरी रिअल इस्टेट, ई-कॉमर्स, फूड, हे सगळे ह्याचे सबसिडियरी आहेत 5. तर आता आपण कन्स्ट्रक्शनच्या नंबरवरती आलेलो आहे. जास्त काय त्यात फरक नसतो मित्रांनो, पण तरी तुम्हाला ओव्हरव्ह्यू देतो, तुम्हाला समजेलच. तुम्ही जर नेट प्रॉफिट जर डायरेक्ट बघितलं तर बघू शकता तुम्ही 95 करोड आहे. हे तर बघू शकता तुम्ही 413 करोड आहे. आणि त्याच्या आधी किती 40 करोड आहे. मी 1 मिनिट दाखवतो तुम्हाला नीट. हां, तर तुम्ही इथं बघू शकता. तर बघू शकता तुम्ही नेट प्रॉफिट सगळं टॅक्सेस वगैरे दिल्यानंतर खर्च वगैरे गेल्यानंतर सांगतो तुम्हाला 95 करोड, 413 करोड आणि फक्त 40 करोड. तर असं केलं तर चुकीचं होतं ना मित्रांनो. त्याच्यामुळे मी आधीच सांगितलेलं तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही जर इन्कम मेन बघितलं तर तुम्हाला इथं समजेल. बघू शकता इथं आत्ताचं किती 5,200 करोड, 7,500 करोड आणि 4,000 करोड. त्याच्यानंतर खर्च पण इनलाईनच बघू शकता तुम्ही इथं 5,000 करोड, 7,000 करोड म्हटलं तर काही हरकत नाही, 3,800 करोड. त्याच्यानंतर आपण EPSवरती पण बघूया. EPSवरून तुम्हाला समजेल. EPS बघू शकता तुम्ही तर 1.47, 6.39 आणि 0.64. तेवढंच थोडंसं मागं पुढं चढ उतार होतं, पण सारखं सेमच नंबर असतं.
तर इथं बघू शकता तुम्ही, इथं नवीन स्टोअर्स याचं ॲड केलेलं आहे 2000 Q1मध्ये 2022पर्यंत, म्हणजे 4 स्टोअर्स हे वाढवले आहेत. 4 स्टोअर्स वाढवलेत म्हणताना ॲटोमॅटिकली त्यांचं आता पुढच्या ह्याच्यामध्ये पण इन्कम वाढू शकतं. हे बघू शकतो टोटल हे काय उपयोगाचं नाही. वेरोनं बघू शकता तुम्ही किती 132% ग्रोथ म्हणून दाखवतं आहे, पण हे असं नाही आहे, तुम्हाला मी दाखवलेच आहे. चांगली गोष्ट आहे 4 स्टोअर्स वाढवलेले आहेत म्हणताना आपल्यासाठी. तर आता आपण शेअर्सवरती आलेलो तर बघू शकता ॲनिमल सुपर मार्केट, डीमार्ट ह्या नावाने ओळखलं जातं. जास्त करून ॲनिमल सुपर मार्केट हे कुणाला जास्त नाव माहीत नाही आहे, पण ते डीमार्टलाच ओळखतात. तर बघू शकतो तुम्ही आज कालचं नॉर्मलीच आहे. जर मॅक्झिमम चार्ट पॅटर्न जर बघितला आपण किती वेगळं तर तरी तुम्हाला दाखवतो कसं अप ट्रेंडमध्ये खूप फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर्स आहे मित्रांनो. हे तुम्ही बिंदासपणे हात होल्ड करू शकता. माझ्या मते तर तुम्ही बिंदासपणे हात होल्ड करा, काहीच प्रॉब्लेम नाही. निफ्टी 50मध्ये पण जाऊ शकतं. हा पण त्याला एप्रिलमध्ये पहिला ॲड व्हायला लागतं ऑगस्टमध्ये, त्याचं अनाऊन्समेंट झालं तर हे अजून शेअर्स हे आता किती 3,380 रुपये दिसतं आहे, अजून पण वाढू शकतं. ह्याचं हे तुम्हाला सांगत तात्पर्य की फंडामेंटल खूप स्ट्रॉंग्स आहे. तुम्ही इथं होल्ड करू शकता कंटिन्यू, लॉंग टर्मसाठी चांगलं शेअर्स आहे. SIP पण करू शकता, पण लक्षात ठेवा की आता मार्केट पण थोडंसं टॉपला आहे. त्याच्यानंतर ह्याचा बिझनेस पण खूप चांगला आहे. तुम्हाला माहीत आहे बिझनेस आहे रिटेलमध्ये, तर ह्याचं काय बिझनेस बंद होणार नाही असं नाही आहे. हां, तुम्हाला काय वाटतं का बिझनेस ह्याचं बंद होईल पुढे भविष्यात? हे नाही ना. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष करू शकता. जर तसं तुम्हाला काय वाटत नसेल तर तुम्ही बिंदासपणे हात होल्ड करू शकता. जरी उद्या जर गिरावट झालं, जरी शेअर्स पडलं तर तुम्ही बिंदासपणे ह्याच्यामध्ये माल उचलू शकता. एवढं फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर आहे. सांगायचं इतकंच तात्पर्य की मित्रांनो जर तुमच्याकडे असलं तर होल्ड करा. चला तर तुम्हाला मित्रांनो हे व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असंच मी नवनवीन व्हिडिओ बनवत असतो आपल्या मराठी लोकांसाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.